तुमच्याकडून जर याचा जोरदार फॉलोअप झाला कलेक्टरकडे तर होतं. हे बघा 1500-2000 आमच्या शिक्षकाचं काही बिघडत नाही. विषय तो नाही आहे. विषय असा आहे की जर निवडणूक या देशातलं अशी यंत्रणा आहे की ज्याच्यामध्ये सरकारचं खूप मोठं बजेट असते आणि तो पैसा हा जनतेच्याच खिशातला असतो, पण ते मानधन जर आलं असेल आणि त्या कर्मचाऱ्याला प्राप्त झालं नसेल, मध्येच कुठे गायब झालं असेल, तर या अन्यायाच्या विरोधात शिक्षक आवाजच्या उपलब्ध कोण होते. आणि ऍक्च्युली ते 1200 रुपये तुमची जेवढी तुम्ही मेहनत करतात त्याला वर्थ पण नाहीये. त्याच्या कितीतरी पटीने तुम्ही तिथे मेहनत करत असा, तुमची सगळं देत असा, दोन दिवस तुटपुंजा मानधनाला काही अर्थ नाही. ते फक्त आपण मानधन हाच खरं अधिकार आहे तो मान म्हणून तुम्हाला दिलेला आहे. मान म्हणून दिलेला दर काहीच नाही, हा म्हणून दिले झाले, बाकी दुसरं काही नाही. आणि मी पण म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे त्याला पूर्णपणे सहमत आहे. उलट आमचं असं डिस्कशन झालं होतं तहसीलदारांचं की जर इलेक्शन जेव्हा गव्हर्नमेंट प्लॅन करते तर त्याच वेळेला आधीच हा प्लॅन असला पाहिजे की हे कर्मचारी आपले असणार आहेत, त्यामुळे त्यांना किती अन्न आपल्याला वाटप करावं लागणार. तुमचं प्रशासन काय करते, गावातले जे स्थानिक लोक आहेत पोलीस पाटील सरपंच यांच्यावर तुम्ही सोपून देते, पण गावातले हे लोक कोऑपरेटिव्ह नेचरचे आहे असं होत नाही. ते नाही करत पाहिजे. जसे ग्रामपंचायतीचे इलेक्शन आहेत तर यामध्ये एबीडीओ दर्जाचा अधिकारी अपॉइंट करण्याच्या सूचना मॅडमला दिलेल्या आहेत. आणि फक्त पोलीस पाटील किंवा सरपंच नाही तर त्यांचा स्वतःचा जो ग्रामसेवक आहे जो त्या ग्रामपंचायतीशी कनेक्टेड आहे, तिथल्या सेंटरशी कनेक्टेड आहे, त्याला आपण ही जबाबदारी दिलेली आहे की तुमचं तिथे चहा म्हणजे ऍटलीस्ट तुम्हाला तिथे पाणी मिळावं, वापरण्यासाठी पिण्याचं पाणी त्या सेंटरमधून ते तुम्हाला राहता यावं याच्यासाठी तिथे राहण्यायोग्याची व्यवस्था असेल, स्वच्छता असली पाहिजे, वॉशरूम व्यवस्थित असलं पाहिजे, पाणी तुम्हाला व्यवस्थित मिळालं पाहिजे आणि ते तुमच्यासोबत ग्रामपंचायत एक शिपाई असला पाहिजे. अडचणी सर भयानक अडचण असतात. झोपायची व्यवस्था राहत झोपायची व्यवस्था राहत नाही. चांगली ग्रामपंचायत ते 50 वर्षाची सत्री देण्यात आली जागे आम्हाला साफ करावं लागेल. काही स्वच्छता नसते मॅडम, इथं जेवण लागत काही खोलेपर्यंत कोणी येत नाही तिथपर्यंत आपल्याला स्वतः झाडावं लागतं. कारण बूथ लावायचं राहतो आपल्याला, तिथे गेल्यानंतर जागे हे सगळी व्यवस्था काही पाण्याची व्यवस्था आणि टेबल सुद्धा खाल्लं पाहिजे. टेबलची पण मोठी व्यवस्था असायला पाहिजे. लहान मुलांची शाळा असते 1-4 ची. आपलं सेंटर कसं आहे त्याची एकदा व्हेरिफिकेशन झाले, परत एकदा झोनल ऑफिसरला व्हेरिफाय करा. आणि स्पेशली हे जे मुद्दे आहेत की हॉल रिकामा पाहिजे, तो स्वच्छ पाहिजे, जाळे नसलेले पाहिजे, ह्या इतकी बेसिक गोष्टी आहेत त्यांच्या. तर 2 दिवस तिथे राहणार आहे तर तुमच्याकडे ठेवू नका साहेब, ऐकण्यापुरतं मर्यादित ठेवू नका, ऐका आणि याच्यावर अंमलबजावणी करा. पत्र द्या आणि हे बघा मी तुम्हाला सांगून देतो मॅडम, तुम्ही आता या वेळेस राहाल आहे, पुढच्या निवडणुकीत इथे राहाल, तुमच्या शोधी नाही पण पुढच्या निवडणूक तुमच्या ट्रान्सफर 3 वर्षातच होतात ना, पण पुढल्या निवडणुकीत मी स्वतः पुढाकार घेईन या तालुक्यामध्ये. मी तुम्हाला सांगून देतो पुढल्या निवडणुकीत मी स्वतः पुढाकार घेईन. एकही शिक्षक तुमच्या ड्युटीवर येणार नाही. यावेळेस इथं सांगून येऊनही तुम्ही जर त्यावर इम्प्लिमेंट केलं नाही, सुविधा पुरवल्या नाही, पुढच्या निवडणुकीत कोणता पाहिजे मग काय कारवाई करायची. प्रयत्न करू आपण सगळे प्रशासकीय अधिकारी कर्मचारीच आहोत, सगळ्यांना सोबत राहून काम करायचं आहे बरोबर. आपण तिसऱ्या ठिकाणी जाऊन काम करत आहोत म्हणजे आज ऍटलीस्ट तुम्ही तुमच्या तालुक्यात तरी काम करत आहात. मी स्वतः 1000 किलोमीटर लांबून काम करते आहे पण तरी आपण कुठलीही कंपॅरिझन नाही करत कोणामध्ये. तुम्ही जसे कर्मचारी तशी मी पण आहे, तरी त्यातल्या त्यात एवढं मी नक्की प्रयत्न करेल की ह्या ज्या छोट्या छोट्या अडचणी तुम्हाला आलेल्या होत्या ती कामं तुम्ही करणं आम्हाला अजिबात अपेक्षित नाही. तुम्ही फक्त इलेक्शनचं 2 दिवस काम करा. आमचे झोनल ऑफिसरच्या स्पेशली ऑर्डर काढतो, त्यांच्याबरोबर आम्ही ग्रामपंचायतची शिपाई पण देतो आणि जे सेंटर्स आहेत ते क्लिनिंग आपण नक्की करून घेऊ, त्याच्यात तुम्हाला अडचण येणार नाही. पाणी पण नसतं मॅडम वाशिम मध्ये त्या ठिकाणी. स्पेशली तुमचं निवेदन पण त्यांच्यापर्यंत पोहोचवते. शिक्षकांची मागणी आहे त्यांनी या बाबतीत स्पेशली स्वतः लक्ष घालून आपल्याकडे तुम्ही तुमचा चांगला अनुभव आम्हाला आला पाहिजे.
या दृष्टीने थोडंसं मला पण अपेक्षा आहे, मला पण चांगला अनुभव यावा. नाही नाही आतापर्यंत कोणी सुविधा नाही पुरवल्यानं तरी चांगलं काम करणार पण कमीत कमी अपेक्षा ठेवणं तर काहीच नाहीये ना. तुमच्याकडनं नाही ठेवणार तर कोणाकडे? तहसीलदार म्हणजे साधी पोस्ट आहे, तुमच्याच कुठून ठेवावं निवेदन देऊ.